महिमा माझ्या भराडी देवीचा, काय वरुण किती महिमा माझ्या भराडी देवीचा. गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा. आंगणेवाडीची भराडी माता सर्वच भक्तांना भरभरून देते. तिच्या वार्षिकोत्सवात सहभागी होणं म्हणजे भाग्याचं समजलं जातं. त्यामुळे सर्वच वयोगटातील भाविक वार्षिकोत्सवाच्या दिवशी मोठ्या संख्येनं आंगणेवाडीत दाखल होतात. प्रत्येकाची केवळ एकच इच्छा असते, मातेचं दर्शन. कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी. देवी भराडी चरणी असलेल्या केवळ तिच्या शक्तीची प्रचिती घेण्यासाठी, आत्मसुख अनुभवण्यासाठी मात्र तुम्हाला आंगणेवाडीतच यावं लागेल. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या कोकणात प्रत्येक गावात दिवाळीनंतर यात्रांना सुरुवात होते. यात्रा ठराविक तिथीला होत असतात. मात्र आंगणेवाडीच्या देवी भराडी मातेचा वार्षिकोत्सव यास अपवाद आहे. देवीच्या हुकुमानं ठरेल तो वार्षिकोत्सवाचा दिवस असतो. असं या वार्षिकोत्सवाचं स्वरूप असल्यानं हे वेगळेपण मुद्दाम नमूद करावं लागेल. कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी. प्रत्यही येई क्षणोक्षणी आई तुझ्या ग शक्तीचा, प्रत्यही येई क्षणोक्षणी आई तुझ्या ग शक्तीचा. गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा. श्रद्धा अंधश्रद्धेच्या वादात भराडी माता जगभरातील लेकरांवर कृपाशीर्वाद ठेवू नये याची प्रचिती प्रतिवर्षी भाविकांच्या वाढत गेलेल्या संख्येवरून दिसून येते. हा वार्षिकोत्सव मोठ्या प्रमाणात भाविकांच्या उपस्थितीत साजरा होतो. धार्मिक पर्यटनाच्या दृष्टीनं आंगणेवाडीनं आपलं नाव भाविकांच्या मनात कोरलंय. साधारणपणे 300-325 वर्षांपूर्वी पूजा अर्चा सुरू झाल्याचं जाणकार सांगतात. या वार्षिकोत्सवाचा दिवस ठरवण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे. त्याचप्रमाणे एकदा ठरलेली तारीख कोणत्याही परिस्थितीत बदलली जात नाही. वार्षिकोत्सवाचा दिवस निश्चित करण्यासाठी साधारण 2 महिन्यांपूर्वीच म्हणजेच देव दिवाळीनंतर डाळप विधी म्हणजेच डाळी मांजरी भरण्याचा कार्यक्रम होतो. यानंतर गाव पारधीसाठी देवीचा कौल घेतला जातो. जंगलामध्ये पारध म्हणजेच डुकराची शिकार केल्यानंतर मोठ्या उत्साहात डुकराची मिरवणूक काढली जाते. त्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी डाळी विधी झाल्यानंतर सगळे ग्रामस्थ मंदिरात जमा होऊन देवीचा कौल घेतात आणि वार्षिकोत्सवाची तारीख निश्चित केली जाते. वार्षिकोत्सवाच्या दिवशी अगदी पहाटेपासून गर्दी होत असल्यानं मागील काही वर्ष ओट्या भरण्यास पहाटे 3 वाजल्यापासूनच सुरुवात करण्यात येते. लागली तव भेटीची आलो तुझ्या दर्शनाला, मानून घे ग आई भराडी खण नारळ ओटीला. आस लागली तव भेटीची आलो तुझ्या दर्शनाला, मानून घे ग आई भराडी खण नारळ ओटीला. जागर होई मनोमनी अंबे तुझ्या ग भक्तीचा, जागर होई मनोमनी अंबे तुझ्या ग भक्तीचा. गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा. उत्सवा दिवशी देवीची मूर्ती अलंकाराने सजवली जाते. पाषाणात मुखवटा घालून साडी चोळी नेसवली जाते. मानकरांच्या ओट्या भरल्यानंतर देवीचे दर्शन भाविकांसाठी खुलं होतं.
उत्सवाच्या दिवशीची पहाट भाविकांच्या गर्दीने उजाडते. लगतच्या गावातील भाविक अगदी भल्या पहाटे दर्शन रांगेत राहून देवीचं दर्शन घेतात आणि कृतार्थ होतात. देवीची ओटी, खण, नारळ सोन्याच्या लोण्यानं भरली जाते. नवस असल्यास त्याप्रमाणे गोड पदार्थ, पेढे, मिठाईचा प्रसाद देवीला अर्पण केला जातो. तमाम भाविक काही तास रांगेत राहून देवीचं दर्शन घेतात. नवस बोलणं, फेडणं, तुलाभार सुद्धा केला जातो. पहाटेपासून सुरू असलेला ओट्या भरण्याचा कार्यक्रम रात्री 10च्या दरम्यानच्या काळात बंद होतो आणि यानंतर आंगणेवाडीतील प्रत्येक घरातील स्त्रियांनी बनवलेला प्रसाद देवीला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. ताटे लावण्याचा हा कार्यक्रम वैशिष्ट्यपूर्ण असतो. प्रसाद घेऊन माघारी परतताना हा प्रसाद भाविकांना पूर्वी वाटला जायचा, परंतु यावेळी हा प्रसाद मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी व्हायची. प्रचंड चेंगराचेंगरीमुळे कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी व्यवस्थापनानं देवालयाच्या मागील बाजूस प्रसाद देण्यास सुरुवात केली आहे. ताटे लावण्याच्या कार्यक्रमानंतर आंगणेवाडीच्या प्रत्येक घरात प्रसादासाठी पंक्ती बसतात. अगदी अनोळखी लोक सुद्धा या पंक्तीत दिसून येतात. समस्त आंगणे कुटुंबीय प्रसादासाठी घरी येणाऱ्या भाविकांना पाहुण्यांचा मान देऊन त्यांना प्रसादाला बसवतात. आस लागली तव भेटीची आलो तुझ्या दर्शनाला, मानून घे ग आई भराडी खण नारळ ओटीला. आस लागली तव भेटीची आलो तुझ्या दर्शनाला, मानून घे ग आई भराडी खण नारळ ओटीला. जागर होई मनोमनी अंबे तुझ्या ग भक्तीचा, जागर होई मनोमनी अंबे तुझ्या ग भक्तीचा. गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा. उत्सवात साधारणपणे 2 किलोमीटर पर्यंत दुकानं थाटली जातात. या वार्षिकोत्सवात कोट्यवधी रुपयांची उलाढाल अगदी 2 दिवसात होते. वार्षिक उत्सवाच्या मुख्य दिवसाच्या दुसऱ्या दिवशी मोड यात्रा असते. या दिवशी आंगणे कुटुंबीय ओट्या भरतात. सायंकाळी उशिरा गर्दीचा ओघ कमी झाल्यानंतर मंदिराच्या गाभाऱ्याची स्वच्छता होते आणि धार्मिक पद्धतीनं यात्रेची सांगता होते. वार्षिकोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी पारंपरिक गोंधळाचा कार्यक्रम होतो. या वर्षीची आंगणेवाडी यात्रा खरं तर आतापर्यंतच्या परंपरेतील अत्यंत लक्षवेधी अशी ठरणार आहे, कारण या देवस्थानला सुविधा पुरवण्यासाठी कायमच तत्पर असलेले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी यावर्षी अनेक सुविधा पूर्ण केल्या. देवीच्या आशीर्वादानंच पालकमंत्री पद मिळाल्याचं सांगत त्यांनी या क्षेत्राचा विकास करण्यास प्रारंभ केला. पहिल्या टप्प्यात आंगणेवाडीकडे जाणारे सर्व रस्ते त्यांनी युद्ध पातळीवर यंत्रणा राबवून खड्डेमुक्त केले. तसेच यंदा प्रथमच त्यांच्या प्रयत्नानं इथं येणाऱ्या भाविकांना मोबाईल नेटवर्क मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं भाजपची न भूतो न भविष्यती अशी सभा होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह कॅबिनेट इथं उपस्थित असेल. तसेच विविध पदाधिकाऱ्यांसह तब्बल 50,000हून अधिक लोक या सभेला उपस्थित असतील. आई भराडी आपल्या भक्तांची पाठराखण तर करतेच, पण आता पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नव्या वाटचालीला यश मिळो हीच देवीच्या चरणी प्रार्थना. पसरला दाही दिशा आई तुझ्या कीर्तीचा, पसरला दाही दिशा आई तुझ्या कीर्तीचा, पसरला दाही दिशा आई तुझ्या कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या कीर्तीचा. आई भराडी देवीच्या यात्रोत्सवानिमित्त सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अतुल रावराणे, अध्यक्ष श्री भैरी भवानी प्रतिष्ठान सिंधुदुर्ग, शिवसेना नेते. आई भराडी देवीच्या यात्रोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री भैरी भवानी प्रतिष्ठान अतुल रावराणे, अध्यक्ष श्री भैरी भवानी प्रतिष्ठान सिंधुदुर्ग, शिवसेना नेते. श्री अभिजित राणे, संस्थापक अध्यक्ष धडक कामगार युनियन. समीर रावराणे, लक्ष्मण उर्फ राजू रावराणे, महेश रावराणे, धुळाजी काळे, राजेंद्र रावराणे, नारायण धुळप, संतोष बोडके, श्री रोहन रावराणे.
आंगणेवाडी यात्रेस येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागतोत्सुक श्री सुनील सदानंद नारकर, महाराष्ट्र राज्य समाज गौरव पुरस्कृत समाजसेवक। आई भराडी देवी जत्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागतोत्सुक संतोष चव्हाण, एम्पायर ग्रुप। आनंदोत्सव आंगणेवाडी यात्रेस येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत। उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची भव्य जाहीर सभा 4 फेब्रुवारी 2023 सायंकाळी 4 वाजता श्री क्षेत्र आंगणेवाडी तालुका मालवण हजारोंच्या संख्येनं उपस्थित रहा।